वडट्टीवारांनी राज्यात लक्ष घालावं असं धानोरकरांनी म्हटलंय। वडट्टीवारांनी माझ्या मतदारसंघात ढवळाढवळ करू नये असं सुद्धा त्यांनी म्हटलंय। प्रतिभा धानोरकरांनी वडट्टीवारांना सुनावलेले गडचिरोली तुमचा मतदारसंघ तिकडे लक्ष द्या असं सुद्धा खासदार प्रतिभा धानोरकर यांनी म्हटलेलं आहे। आमच्या जिल्ह्याचे जे नेते आणि विधिमंडळाचे गटनेते आहे विजूभाऊ वडेट्टीवार यांचे काही लोक त्या नगरसेवकाच्या घरी अक्षरशः रॅलीतून त्या काही नगरसेवकांना त्यांनी उचलून नेलं आणि माझं स्पष्ट आहे, मी स्पष्ट बोलणारी बाई आहे। मी कधी कोणाच्या मतदारसंघात ढवळाढवळ करत नाही, त्यांच्याही मतदारसंघात मी कधी साधा पाय देखील ठेवत नाही। म्हणून माझा मतदारसंघ आहे, मी निवडून आणलेले म्हणजे सगळ्या उमेदवारांना मी एबी फॉर्म दिले, निवडून आणले। जवळपास महिनाभर मी त्या ठिकाणी मेहनत घेतली आणि वेळेवरती येऊन कोणी जर का अशा पद्धतीचं कृत्य करत असेल तर हे पक्षासाठी देखील हानिकारक आहे। म्हणजे आपलं असं थेट म्हणणं आहे की ढवळाढवळ होते तुमच्या याच्यामध्ये? नक्कीच ढवळाढवळ होत आहे।